प्रणीतच्या माध्यमातून असणार आहे. बघूया अप्रतिम पद्धतीचा चेंडू आणि तेवढाच फटका आणि या वेळेला मात्र धाव घेण्यापासून वंचित केलं जात आहे. काय क्षेत्ररक्षण केलं मित्रांनो. TCC कुचांबेच्या माध्यमातून आर्यनला मानलं पाहिजे. आर पारची जेव्हा लढाई असते ना तेव्हा आर्यन मात्र आडवा असतो विरुद्ध संघाला आणि तोच प्रत्यय येतोय. पुन्हा एकदा आर्यन हो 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 काय जबरदस्त फटका अडवला जातोय. रनआउटची संधी आणि या ठिकाणी मात्र पडझड होतीये. बाद होतोय तो मोठा मोहरा. आर्यनला मित्रांनो मानलं पाहिजे कारण याच आर्यननं कुट्रेसारख्या बिग बॅश स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळाडू म्हणून किताब पटकावला होता. तोच आर्यन कमालीची कामगिरी करतोय. एक कमाल धमाल परफॉर्मन्स सादर करतोय. आणि आता मात्र विनायक ज्यानं पहिल्या सामन्यामध्ये अफलातून तुफानी फटकेबाजी केली होती, विस्फोटक खेळीनं पारीला आकार दिला होता, खेळाला आकतोय. आणि या वेळेला प्रणीत पुन्हा या वेळेला मात्र प्रणीतच्या या चेंडूवरती जोरदार हल्ला चढवला जातो. चेंडू जातो सीमा पार. पंचांचा इशारा होतो. पहिलं षटक समाप्त होतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती 6. एक सुंदर खेळ पहा कारण या ठिकाणी मात्र एक जबरदस्त नवीन गोलंदाज येतो तो आर्यन, ज्याच्या गोलंदाजीवरती निश्चितच भरोसा आहे. आर्यन टाकळे एक असं नाव मित्रांनो या क्रिकेटच्या पटलावर सुवर्ण अक्षरामध्ये नाव नेहमीच कोरण्यासाठी तयार असो. खरं म्हटलं तर ओरामचा हा पादशा एक चांगला खेळाडू आहे ज्याच्याकडून एक सुंदर गोलंदाजी नेहमीच होत असते. पण आज या क्रीडांगणावर TCC कुचांबे या संघासाठी धावून येतो का पाहायचे. कमीत कमी धावा देऊन धावांवर अंकुश मिळवण्याची गरज आहे. मोहितेची जागा हलवली जाते. नितेश मोहिते याला मात्र या ठिकाणी धावांचा बचाव करण्यासाठी ज्याचा वापर केला जातोय. हो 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 आर्यनला मानलं पाहिजे मित्रांनो. आव्हान केवढंही मोठं असू द्या, ज्या आव्हानाला खऱ्या अर्थानं खरा उतरतो, आरपारच्या लढाईमध्ये जो सर्वस्व पणाला लावतो असा आर्यन टाकळे. नाद करायचा नाही, नाद खुळा आणि गणपतीपुळा. काय जबरदस्त या ठिकाणी त्रिफळा उद्ध्वस्त केलाय. उद्योजक राजेशजी शिर्के साहेबांकडून 100 रुपयाचा बक्षीस जाहीर होतं. धन्यवाद दादा. आता मात्र नवीन फलंदाज राकेश जयेश लाडच्या टीमचा एक उत्कृष्ट गोलंदाज. काय फटका मारलाय मित्रांनो. पण या फटक्यावर पुन्हा एकदा चांगली फिल्डिंग होतीये. जबरदस्त फिल्डिंगचा नजराना पेश करताना मानलं पाहिजे या ठिकाणी प्रणीतच्या माध्यमातून काय चेंडू हवेमध्ये सुपरमॅन चांगल्या प्रकारचा चेंडू अडवला जातोय आणि निश्चितच आर्यनला साथ मिळते. आता मात्र पुन्हा एकदा सुपरमॅन तयार होतो. या ठिकाणी रनआउटची संधी होती मित्रांनो. नितेश मात्र डोक्याला हात लावतोय. नितेश डोक्याला हात लावतोय. नितेशनं जाणलं पाहिजे मित्रांनो TCC कुचांबे संघामध्ये नितेशची वर्णी लागली. चांगल्या प्रकारची या ठिकाणी फिल्डिंग नितीशच्या माध्यमातून आपण पाहतोय. पुन्हा एकदा आर्यनला मानलं पाहिजे आरपारच्या लढाईमध्ये आपलं कौशल्य दाखवताना. आता मात्र तगडी फाईट, तगडा शॉट आणि तेवढा जबरदस्त चौकार. धाव संख्या होती ती 11. विनायक असा एक फलंदाज आहे ज्याच्या माध्यमातून आपण एक जबरदस्त पॉवरफुल हिटिंग बॅटिंग पाहत असतो. तोच विनायक. दुसरे षटक चालू आहे ते आर्यन टाकळीच्या माध्यमातून. सह्याद्री बॉईज मला वाटतं जयेश लाड धावबाद झाल्यानंतर या संघावरती थोडं पडझडीचं वातावरण आले. चांगल्या धावांचा डोंगर उभारू शकत नाही आणि या वेळेला मात्र जबरदस्त फटका. स्ट्रेट ड्राईव्ह मारलेला. आर्यनला चेंडू नीटचा समजत नाहीये. चेंडू जातो सीमा पार. 4 धावांची संघाची धावसंख्या होती ती 15. पुन्हा एकदा आर्यन टाकळे आपल्या वैयक्तिक ओढ्यातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. आर्यन खरं म्हटलं तर सामना खेळवला जातो एक उत्कृष्ट. या वेळेला आर्यनचा चेंडू जबरदस्त होता जो विनायकला नीटचा समजला नाहीये. चेंडू जातोय मैदानाच्या बाहेर आणि षटक संपल्याची खूण येते. याचा अर्थ बळी मिळतोय तो TCC कुचांबे संघाला. धावसंख्या ती केवळ किती
किती झाले धावसंख्या ती 15 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आणि नवीन फलंदाज येतो तो सिद्धार्थ गोलंदाज येतो तो सिद्धार्थ राकेश सामना करण्यासाठी सज्ज होतोय सिद्धार्थ अप्रतिम गोलंदाजी करतोय राकेश सारख्या खेळाडूला या ठिकाणी बांधून ठेवण्याचं काम केलं जातं चकटण्याचं काम केलं जातं फटका मारला जातोय पण या फटक्यावरती मात्र चौकार लिहिला जातोय अप्रतिम फटका धावसंख्या होती ती 19 पुन्हा एकदा सिद्धार्थला या ठिकाणी गोलंदाजी दिली जाते बघूया काय घडतं पुन्हा एकदा सुंदर मारलेला फटका आता मात्र लगातार 2 चौके धाडण्यात यश मिळतंय बॅक टू बॅक चौके आपण या ठिकाणी पाहतोय राकेशच्या माध्यमातून काय फटकेबाजी होते मित्रांनो एक चांगलं क्षेत्ररक्षण भेदून चिरून टाकलेले कारण या ठिकाणी लागोपाठ राकेशनं 2 फटके मात्र सुरेख टिपलेले पुन्हा एकदा सिद्धार्थ वैयक्तिक कोट्यामध्ये पुढील चेंडू या वेळेला मात्र परेशच्या माध्यमातून चेंडू अडवला जातोय पण चेंडू मात्र अवांतर असल्याची खूण दादूकडून आम्हाला मिळते राकेश या वेळेला सुरेख चेंडू अडवायचा आहे खराब क्षेत्ररक्षण आहे 3 फिल्डर मात्र थोडस कमी पडताना कारण चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर कोणी काय केले 3 चौकार मारले तर सलग 3 चौकार राकेशच्या माध्यमातून आपण पाहिले मित्रांनो पण या वेळेला मात्र वाईट चेंडू पुन्हा एकदा घोषित केला जातोय राकेश पुन्हा एकदा जबरदस्त डॅश केलं जात आहे या वेळेला मात्र निश्चितच एक चांगल्या फटक्यावरती 4 चौकार धावसंख्या होतीये किती 33 धावसंख्या दादा संपू द्या फक्त संपू द्या आता नाही येणार तो संपेल नाही हा मॅच संपू द्या मॅच संपू द्या दादा तयार आहेत कारण याआधी मला वाटतं राकेशनं कारनामा करून दाखवलाय पण मित्रांनो हा सामना संपन्न होत असताना आपण पाहतोय परेश दादा टाकळे याच्या टीम मध्ये निश्चितच नितेश मोहितेंची बोली लागलेली आहे नितेश मोहिते या संघामध्ये दाखल नसताना सुद्धा वडे मटण खाऊन गेलेला प्लेयर आहे आता त्याला शपथ आहे दादा जिंकून दाखवायचंय नित्या नाहीतर बाजारपेठेत तुझ्या नावाची चर्चा बावा आता मात्र परेश दादाच्या माध्यमातून एक चांगला चेंडू होता पण क्षेत्ररक्षण गचाळ होतोय खराब होतोय कुट्रेच्या सगळ्या बाजारपेठेमध्ये नित्या दादाची चर्चा होणार खातोय एका ठिकाणी हरतोय एका ठिकाणी मुला असं करायचं नाही बाबा तुझ्याच भाषेत तुला डोला हो हो अशा प्रकारचा जबरदस्त फटका मारायचा आहे पण मित्रांनो या फटक्यावरती नियंत्रण नाहीये याला म्हटलं पाहिजे कॅप्टन कुल मित्रांनो कशा प्रकारचा चेंडू फेकायचा हो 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 आता मात्र क्षेत्ररक्षण भन्नाट होताना आपण पाहतोय बॅट चेंडूचा संपर्क तगडा होता पण तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पण या ठिकाणी TCC कुचांबे संघाचं पाहिलं म्हणून म्हणतो कॅप्टन असा होतो परेश दादा टाकळे सारखा शांत माइंडसेट जबरदस्त ज्याच्या जोरावरती आपण कित्येक सामने जिंकताना पाहिलंय हो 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 काय चेंडू अडवलाय हो हो काय बॅट केलंय आणि या ठिकाणी मात्र जबरदस्त विकेट मोठा मोहरा गारद होतोय बडी मछली फसली जाते या ठिकाणी TCC कुचांबे संघाचा जल्लोष वाढला जातोय आणि नवीन जागा घेण्यासाठी येतोय तो सह्याद्रीचा वाघ ज्याला संबोधलं जातं मित्रांनो कबड्डीमध्ये डुअरडायचा बादशाह आणि क्रिकेटमध्ये तगडा आव्हान उभं करायचं असेल तर प्रवीण म्हणजे पप्या कदम दी ऑल ज्याला संबोधलं जातं एक अभेद्य भिंत वा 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 काय चेंडू मारायचा आहे ओ एक्सप्रेस धडकली जाते पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र गडी बाद होण्याचा सिलसिला जारी आहे आणि निश्चितच धावसंख्या ती 38 निश्चितच एक पडझड झाल्यानंतर या ठिकाणी अतिशय खराब अवस्था होऊ लागलेली आहे ती सह्याद्री
बॉईज या संघाची टाळ्यांचा जल्लोष, एक क्षेत्ररक्षणातली चपळता, एक चांगल्या प्रकारची चपळता आपण पाहतोय. दरम्यान पुढे सरसव चेंडू मारलेला आहे. चेंडू मात्र या ठिकाणी चांगला अडवला जातोय आणि पुन्हा एकदा केवळ एकच धाव दिली जाते. निर्णायक षटकामध्ये आपण पाहतोय षटक संपतोय. धाव संख्या ती जिंकण्यासाठी 40-39 धावा धाव बलकावं लागलेले आहेत. या ठिकाणी विनंती असेल, कोणी मारले होते ते? राकेश, आपणाला विनंती असेल, आपण दादांच्या बक्षिसाचे दावेदार होत आहे, बक्षिसाचे दावेदार होत आहे. राकेशला विनंती असेल आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी या. दादानी बेहद खुश होऊन, काय राकेश गोलंदाजी पण उत्तम करतो आणि फलंदाजी सुद्धा उत्तम करतो. दादाला विनंती असेल, सलग 3 चौकार मारले होते, आपण खुश होऊन बक्षीस द्यायचंय. 4 चौकार लगावले, 400 रुपयाचा दावेदार होतोय. दादा शिर्के यांच्या शुभ हस्ते नाद करायचा ना मित्रांनो. KKPL स्पर्धेला एका उत्तुंग शिखरावर नेण्याचं काम केलं जातंय. जबरदस्त स्पर्धा आपण संबंध होताना पाहतोय आणि ज्यानं त्रिफळा उद्ध्वस्त केला होता तर त्यांचं नाव काय होतं दादा? बोल्ड केला होता तो बोल्ड आर्यन ना? आर्यन टाकळेला विनंती असेल, आपण आदरणीय उद्योजक राजेशजी शिर्के साहेबांच्या शुभ हस्ते आपण 100 रुपयाचं बक्षीस स्वीकारण्यासाठी या. दादा, आर्यनची कामगिरी मोठी असते. आर्यननं याच कुटरे क्रीडांगणावर सुद्धा सुवर्ण अक्षरामध्ये आपलं नाव कोरलं होतं. त्याच आर्यनचा या ठिकाणी गौरव केला जातोय. जबरदस्त 100 रुपयाच्या माध्यमातून आर्यनला सुद्धा प्रभावित केलं जात आहे, प्रोत्साहित केलं जात आहे. पण मित्रांनो, आपण TCC कुचंबे या संघाकडे वळूया, कारण या आधीच्या सामन्यामध्ये या दोन्ही फलंदाजांनी अप्रतिम कामगिरी केली होती. आज मात्र या संघाला लोकल सपोर्ट चांगला मिळणार आहे, ज्यामध्ये नेहमीच धावांचा डोंगर उभारण्यामध्ये परेश दादाचा सीमाचा बाट असतो. आणि आता मात्र कौस्तुभ. यानंतर कुठल्या मॅच? TCC कुचंबे आणि सह्याद्री बॉईज या दरम्यान, या संघादरम्यान हा सामना चालू आहे मित्रांनो. आणि या विनायक कडून आपण चांगली गोलंदाजी पहिल्या सामन्यामध्ये पाहिली होती. तोच विनायक पुन्हा एकदा या वेळेला कौस्तुभची पॉवरफुल बॅटिंग सुद्धा आपण पाहिली होती. आणि पहिला चेंडू वाईड. दादू टाकळेंचा इशारा येतो की पहिला चेंडू अतिशय खराब आहे. 3 धावा, वाईड +2. जयेश लाडचा संघ या ठिकाणी आपण क्षेत्ररक्षण करताना पाहतोय. हो हो हो, काय सुंदर चेंडू आहे. जो चेंडू नीटचा समजला नाहीये. विनायक अष्टपैलू खेळाडू आहे मित्रांनो, वैविध्यपूर्ण गोलंदाजी करण्यामध्ये माहीर असणारा, मशहूर असणारा असा गोलंदाज आहे. पण कौस्तुभला जास्त वेळ आपण थांबवू शकत नाहीये. कौस्तुभची बॅट म्हणजे तळपता सूर्य. हो, पण आता मात्र होतोय धमाका. या ठिकाणी कौस्तुभ मात्र मैदानाच्या बाहेर येतोय, तंबूचा रस्ता धरतोय आणि थोडासा नाराज होतोय तो खेमा TCC कुचंबे संघाचा, कारण या ठिकाणी एक मोठा मोहरा गारद होतोय तो कौस्तुभच्या माध्यमातून. आणि या कौस्तुभच्या सुंदर अशा बॉलसाठी उद्योजक आदरणीय राजेशजी शिर्के साहेबांकडून 100 रुपयाचं बक्षीस जाहीर होत आहे. धन्यवाद शिर्के साहेब. प्रत्येक बोल्ड साठी कोण आलं तर? प्लेअरना विनंती असेल, आपण कॉलिंग केल्याशिवाय जर मैदानामध्ये दाखल झाला, तर रिंगणामध्ये दाखल झाला तर 2 रनांची पॅनल्टी असेल. आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी निश्चितच त्रिफळा उद्ध्वस्त झाला. आपण कौस्तुभच्या माध्यमातून पाहिलं, कौस्तुभ मात्र तंबूच्या बाहेर आला आणि विनायकला मात्र 100 रुपयाचं बक्षीस आदरणीय राजेशजी शिर्के साहेब, राजीवली उद्योजक यांच्याकडून. आता मात्र पॉवरफुल फटका. दादांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली आहे. या ठिकाणी सिद्धार्थ मात्र स्वतःला सिद्ध करतोय आणि निश्चितच पॉवरफुल फटका. सलग 2 चौके 200 रुपये, 4 चौके 400 रुपये. काय करायचंय? बॅट मधून फटका. हो हो हो,
फटका मारताना जपून मारायचा आहे, कारण काय लालच बुरीबल आहे. आपण पैशासाठी नुसतं फटका मारत गेलो तर TCC कुचांबे संघ सुद्धा जिंकणं गरजेचं आहे. नुसता फटका मारायचा नाही तर नियंत्रणातला फटका, याला म्हणतात जबरदस्त फटका. चेंडू जातोय सरळ सीमा पार. 4 धावांचा होतोय बौछार, कारण या ठिकाणी धाव संख्या होती आहे ती 1-11. विनायक पहिल्या षटकामध्ये पुन्हा एकदा जोरदार फटका मारायचा आहे. बॅट चेंडूचा संपर्क नाहीये, कनेक्शन नाहीये आणि दरम्यान षटक संपल्याची खूण आमच्यापर्यंत पोहोचली जाते. 18-29. आणखीन एक बक्षीस जाहीर होत आहे. आमचे मित्र आदरणीय प्रणित म्हणजे भैया विचारे यांच्याकडून सलग 6 चेंडूवर 6 चौकार मारणाऱ्याला 1000 रुपयाचं बक्षीस जाहीर होतं. धन्यवाद दादा. थोडस उशिरा सांगितलं पण दिलगिरी व्यक्त करतो, पण निश्चितच अशा प्रकारची बक्षीस या ठिकाणी भैया विचारेंकडून लावण्यात सुद्धा निश्चित एक मोठ्या खेळाडूंचा हौसला वाढवण्यासाठी अशा प्रकारची बक्षीस लावतात. आणि आता मात्र आपण पाहतोय परेशच्या माध्यमातून एक उत्कृष्ट फटका. धावसंख्या होती आहे ती 13. गोलंदाज आहे तो मयूर आहे गोलंदाज. आणि परेशला मात्र या ठिकाणी जोरदार फटकेबाजी करायची आहे. परेश आपण बराच वेळा पाहिलाय हलक्या हाताने खेळून काढतोय, पण या वेळेला समोर असणार आहे पप्या. एकदा पप्या म्हटलं की धावा मिळणारच नाही. ज्या ठिकाणी म्हणतात ना आता मात्र परेशला आवाज गेलेला आहे दादांचा, कारण बॅटच्या माध्यमातून ठोक म्हटलं की परेश दादांना ठोकलाय आणि दादांच्या माध्यमातून मात्र सलग चौकार गेले तर परेशला सुद्धा या ठिकाणी बक्षिसांचा वर्षाव होऊ शकतो. आणि निश्चितच गोलंदाज पुन्हा एकदा मयूर पुढील षटकातील या वेळेला बॅट कट घेतोय चेंडू आणि धावसंख्या होते ती 19. 13 चेंडू मध्ये 21 धावांची गरज. मयूर पुन्हा एकदा मयूरच्या माध्यमातून या वेळेला मात्र चेंडू आर पार जातोय आणि दुसरं षटक संपतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होतीये 23. 12 चेंडू मध्ये 17 धावांची गरज. 12 चेंडू 17 धावा. थोडासा दबाव असणार आहे तो जयेश लाड याच्या टीमकडे, कारण जोपर्यंत परेशदादा टाकळे मैदानात तोपर्यंत मात्र वातावरण तंग. पण ज्या खेळाडूनं प्रभावित केलं होतं, ज्या गोलंदाजानं बॅट मधून सुद्धा धावा काढल्या आणि गोलंदाजी सुद्धा जबरदस्त केली, तोच राकेश. वा काय जबरदस्त चेंडू फेकलाय, जो चेंडू नीटचा सिद्धार्थला समजला नाही आणि त्रिफळा उद्ध्वस्त होतोय. नो चेंडू घोषित केलाय दादू टाकळे यांनी. या कहाणीमध्ये ट्विस्ट निर्माण होते मित्रांनो. केवळ एकच धाव मिळते, पण चेंडू मात्र नव्यानं फेकावं लागणार आहे. राकेशनं अप्रतिम चेंडू फेकला होता, पण मित्रांनो या ठिकाणी 9 चेंडू घोषित झाल्यामुळे पुन्हा एकदा एक चेंडू आणि धावसंख्या येते या वेळेला 24. राकेश आपल्या वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सजवणार आहे. सिद्धार्थ याला आणि हा चेंडू मात्र दमदार टोलवला जातोय. चौकार आहे. 2 धावा घोषित क्षेत्राकडे, डिक्लेरेशन क्षेत्राकडे हा चेंडू वळतोय आणि 2 धावा मात्र वसूल केल्या जातात सिद्धार्थच्या माध्यमातून. हो काय सुंदर चेंडू होता. या वेळेला मात्र राकेशचा हा चेंडू निर्धाव चेंडू जातोय. अप्रतिम पद्धतीची गोलंदाजी, तिखट महाराजाला समजलं जातं, पण आता मात्र चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. काय फटका मारतोय या बिग बॅश मधला अप्रतिम फटका सिद्धार्थच्या बॅट मधून. धावसंख्या होती आहे 30. 9 चेंडू 10 धावांची गरज. काय सामना जवळ आणून ठेवलाय. या वेळेला मात्र सुरेख क्षेत्ररक्षण स्वतः संघ मालक कर्णधार जयेश लाडच्या माध्यमातून
पुन्हा एकदा राकेश आपल्या वैयक्तिक कोट्यात पुढे चेंडू जोरदार फटका आता मात्र चेंडू अडू शकत नाहीये चेंडू जातो सीमा बाहेर सामना विजयाच्या समीप जाताना TCC कुचांबेचा संघ सह्याद्री बॉईज वरती मात्र या ठिकाणी दबावामध्ये प्रभाव पाडण्याची गरज आता मात्र सुरेश चेंडू अडवला जातोय तिसरं षटक समाप्त होतोय 6 चेंडू 6 धावा काय घडणार काय बिघडणार निश्चितच एक गुलदस्त्यामधला हा 6 षटकांचा 6 चेंडूंचा खेळ असणार आहे मित्रांनो समोर मात्र कॅप्टन कुलचं आव्हान असणार आहे अनहोनी को होनी करने वाला धोनी और TCC कुचांबे को तारने वाला परेश दादा टाकले कारण ज्या वेळेला अडचणीत संघ असतो त्यावेळेला संघाची नय्या किनाऱ्याला पार लावण्यासाठी परेश दादा टाकळे सारखा जोपर्यंत खंदा क्रिकेटवीर स्ट्राईक वर असणार आहे तोपर्यंत अर्थात TCC कुचांबे संघ विजयासाठी आतुर आहे 6 चेंडू 6 धावा खूप सोपं लक्ष पण क्रिकेटमध्ये मित्रांनो म्हटलं जातं जोपर्यंत शेवटचा चेंडू फेकला जात नाही तोपर्यंत मात्र सामन्याचा निकाल निश्चित सांगता येत नाही काय फटका कॅप्टन कुल शांत माइंड सुंदर डोक्यानं हा फटका खेळून काढला मित्रांनो हातापेक्षा बॅटपेक्षा डोक्याचा वापर योग्य पद्धतीचा आणि पुन्हा एकदा या वेळेला मात्र वाईट चेंडू आव्हान मात्र सोपं होत चाललेले अजूनही एक धावाची गरज आहे जयेश लाड मात्र दबावात येताना मित्रांनो दिसतोय जयेश लाडनं किती चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आपल्या संघाला खेळवण्याची तयारी केली होती मात्र परेशनं या संघावरती जोरदार प्रहार केला आणि संघाला जिंकून दिलं विजयाचा जल्लोष या ठिकाणी आता नितेश मोहितेंचा एकच जल्लोष असणार आहे